तर मित्रांनो, 91 स्पेशल सुपर क्लासमध्ये आपले स्वागत आहे. आणि आज आपण या सुपर क्लासमध्ये इतर सुपर क्लासपेक्षा ही जास्त म्हणले तरी चालेल एवढे महत्त्वाचे जे की प्रश्न कव्हर करणार आहोत, जे आपल्याला महाराष्ट्रातील येणाऱ्या प्रत्येक भरतीसाठी उपयुक्त असणारे प्रश्न असतील. आणि त्यामुळे आपल्याला या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. ही सर्वात पहिले एक रिक्वेस्ट आहे. तसेच चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या, अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तर या सुपर क्लासला सुरुवात करूया आणि सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न आपल्यासमोर या ठिकाणी असा आहे, कोणता प्राणी घायाळ झालेले माणसासारखेच रडतो ते सांगायचं आहे. मित्रांनो, आपल्याला खालीलपैकी कोणता एक प्राणी घायाळ झालेले माणसासारखेच रडत असतो. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, आस्वल हा जो प्राणी आहे तो घायाळ झालेले माणसासारखेच एक रडत असतो. पुढचा प्रश्न पाहूया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायद्याचा अभ्यास करण्यासाठी कोणत्या देशामध्ये गेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कायद्याचा अभ्यास करण्यासाठी कोणत्या देशामध्ये गेले होते. ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कायद्याचा अभ्यास करण्यासाठी जर्मनी या देशामध्ये एक गेलेले होते. पुढचा प्रश्न, भारतातील एकूण चुनखडीच्या साठ्यापैकी महाराष्ट्रामध्ये किती टक्के स्थित आहे. भारतातील एकूण चुनखडीच्या साठ्यापैकी महाराष्ट्रामध्ये एकूण किती टक्के साठा स्थित आहे. ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, भारतातील एकूण चुनखडीच्या साठ्यापैकी 9% जो साठा आहे तो महाराष्ट्रामध्ये स्थित झालेला आहे. पुढचा प्रश्न, भारतातील एकूण बॉक्साईटच्या साठ्यापैकी किती टक्के महाराष्ट्रामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. भारतातील एकूण बॉक्साईटच्या साठ्यापैकी महाराष्ट्रामध्ये किती टक्के स्थित झालेला आहे. ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील, भारतातील एकूण बॉक्साईटच्या साठ्यापैकी 21% जो साठा आहे तो महाराष्ट्रामध्ये एक स्थित झालेला आहे. पुढचा प्रश्न, तुतीकोरिन हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदर भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. तुतीकोरिन हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदर भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे. ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, तुतीकोरिन हे जे आंतरराष्ट्रीय दर्जाचे जे बंदर आहे ते भारतातील तामिळनाडू या राज्यामध्ये स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यामध्ये एकूण किती तालुक्यांची संख्या आहे. महाराष्ट्रातील धुळे या जिल्ह्यामध्ये तालुक्यांची संख्या एकूण किती आहे. ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील, महाराष्ट्रातील धुळे जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये 4 एवढी तालुक्यांची संख्या स्थित झालेली आहे. पुढचा प्रश्न, भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका दर किती वर्षांनी घेतल्या जात असतात. भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका दर किती वर्षांनी घेतल्या जातात. आणि या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आपल्याला कॉमेंट करून नक्कीच सांगायचं आहे. अतिशय सोपा प्रश्न विचारलेला आहे, आपल्याला उत्तर येत असेल तर नक्कीच कॉमेंट करा. कारण ज्यांनाही उत्तर येत नाही ते सर्व विद्यार्थी कॉमेंट सेक्शनला व्हिजिट करून आपण जर उत्तर दिले तर नक्कीच पाहतील. त्यामुळे तर पाहूया पुढचा प्रश्न आपल्यासमोर काय आहे, महाराष्ट्रातील देवनवरी हे ठिकाण कशासाठी प्रसिद्ध आहे ते सांगायचं आहे. महाराष्ट्रातील देवनवरी हे ठिकाण खालीलपैकी कशासाठी एक प्रसिद्ध असलेले ठिकाण आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील, महाराष्ट्रातील देवनवरी हे जे ठिकाण आहे ते गरम पाण्याच्या झऱ्यासाठी प्रसिद्ध असलेले एक ठिकाण बनलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपल्यासमोर काय आहे, अन्नाचे पचन करणे हे खालीलपैकी कोणत्या अवयवाचे कार्य आहे. अन्नाचे पचन करणे हे खालीलपैकी कोणत्या एका अवयवाचे कार्य आहे. ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील, जठर हे जे अवयव आहे यांचे जे कार्य आहे ते अन्नाचे पचन करणे हे एक प्रमुख कार्य बनलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया, खालीलपैकी कोणते जीवनसत्वे हे मेधामध्ये विरघळणारी आहेत ते सांगायचं आहे. खालीलपैकी कोणते जीवनसत्वे मेधामध्ये विरघळणारी आहेत. ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील, वरीलपैकी सर्वच म्हणजे ADE हे जे सर्व जीवनसत्वे आहेत ते मेधामध्ये विरघळणारी एक प्रसिद्ध क्रमांकाचे जीवनसत्वे बनलेले आहेत. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील पेशींचे रक्षण करणे हे खालीलपैकी कोणाचे कार्य आहे. मानवी शरीरातील पेशींचे रक्षण करणे हे खालीलपैकी कोणाचे कार्य आहे. ऑप्शन क्रमांक मित्रांनो एक योग्य राहील, मानवी शरीरातील पेशींचे रक्षण करणे हे पेशी भित्तिकाचे एक प्रमुख कार्य बनलेले आहे. मित्रांनो, अनअकॅडमी आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचे एकदम फ्री क्लासेस घेऊन आलेले आहेत, ज्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील एकदम टॉप एज्युकेटर्स शिकवणार आहेत. आणि आपल्याला फ्रीचे क्लासेस पाहण्यासाठी कुठल्याच प्रकारचा खर्च करायची गरज नाही, आपण फ्रीचे क्लासेस एकदम फ्रीमध्ये पाहू शकता. पण मित्रांनो, आपण इच्छुक असाल प्लस ते सबस्क्रिप्शन घेण्यामध्ये, तर त्यामध्ये सर्वात पहिली निश्चय बॅच आहे. ही बॅच आपल्याला PSI STI AUSA सर्व प्रिली एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी बॅच आहे. या बॅचचे स्टार्टिंग 4 जानेवारी 2022 पासून अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर झालेली आहे. तसेच मित्रांनो, दुसरी एक अतिशय महत्त्वाची विजयपथ बॅच आहे. ही बॅच आपल्याला कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच
आहे राज्यसेवेच्या मेन एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी ही बॅच असल्यामुळे या बॅचची जी स्टार्टिंग आहे ती 5 जानेवारी 2022 पासून अनअकॅडमी प्लॅटफॉर्मवर झालेली आहे. या सर्व बॅचेसमध्ये महाराष्ट्राचे टॉप एज्युकेटर्स आपल्याला शिकवणार आहेत. तर या सर्व बॅचेसचा लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे आणि आपण कुठल्याही बॅचेसचे प्लसचे सबस्क्रिप्शन घेत असाल किंवा फ्रीचे घेत असाल तर exam10 हा कोड जरूरच यूज करायचा आहे, ज्यामध्ये आपल्याला 10%चे लगेच डिस्काउंट मिळले जाईल किंवा दिले जाईल. पुढचा प्रश्न पाहूया. या ठिकाणी शरीरातील पेशींमध्ये जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडवण्याचे कार्य कोण करते ते सांगायचं आहे मित्रांनो. शरीरातील पेशीमध्ये जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला अडविण्याचे कार्य कोण करत असते? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. शरीरामध्ये पेशीमध्ये जाणाऱ्या अतिरिक्त पाण्याला रोखण्याचे जे कार्य आहे ते पेशी भित्तिका 1 पार पाडत असते. पुढचा प्रश्न, जगन्नाथ शंकर शेट यांना कोणत्या ठिकाणचे शिल्पकार म्हटले जात असते? जगन्नाथ शंकर शेट यांना खालीलपैकी कोणत्या ठिकाणचे शिल्पकार म्हटले जात असते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर 3 योग्य राहील. जगन्नाथ शंकर शेट यांना जे आहे ते मुंबईचे एक शिल्पकार असे संबोधले जात असते. पुढचा प्रश्न, लंडन विद्यापीठाची पहिली DSC पदवी मिळवणारे भारतीय व्यक्ती किंवा समाजसुधारक कोण आहेत ते सांगायचं आहे. लंडन या विद्यापीठाची पहिली DSC पदवी मिळवणारे पहिले भारतीय व्यक्ती कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे जे समाजसुधारक होते त्यांनी लंडन विद्यापीठाची सर्वात पहिली भारतीय असून एक DSC पदवी मिळवलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया, जगामध्ये असा कोणता देश आहे ज्यामध्ये फक्त आणि फक्त 27 लोकच राहत असतात? जगामध्ये असा कोणता एक देश आहे ज्यामध्ये फक्त आणि फक्त 27 लोकच राहतात? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. जगातील सिलेंड हा जो देश आहे या देशामध्ये फक्त आणि फक्त 27 एवढेच लोकही राहत असतात. पुढचा प्रश्न, बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या शहरामध्ये वकिलीची सुरुवात केली होती? बाबासाहेब आंबेडकर यांनी कोणत्या शहरामध्ये वकिलींची सुरुवात केलेली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक मित्रांनो 1 योग्य राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुंबई या शहरामध्ये वकिलीची 1 सुरुवात केलेली होती. पुढचा प्रश्न पाहूया, सिद्धार्थ कॉलेजची स्थापना कोणत्या समाजसुधारकांनी केलेली आहे? सिद्धार्थ कॉलेजची स्थापना ही खालीलपैकी कोणत्या समाजसुधारकांनी केली आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सिद्धार्थ कॉलेजची 1 स्थापना केलेली आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या एका वृत्तपत्रास शाहू महाराजांनी आर्थिक मदत केली होती ते सांगायचं आहे मित्रांनो. खालीलपैकी कोणत्या एका वृत्तपत्रास शाहू महाराजांनी आर्थिक मदत केलेली होती? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील मित्रांनो. दीन मित्र हे जे वृत्तपत्र आहे या वृत्तपत्रास शाहू महाराजांनी 1 आर्थिक मदत केलेली होती. पुढचा प्रश्न, एका फुटामध्ये एकूण किती इंचचा समावेश होत असतो ते सांगायचं आहे. एका फुटामध्ये एकूण किती इंचचा समावेश झालेला असतो? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. एका फुटामध्ये एकूण 12 इंचचा 1 समावेश झालेला असतो. पुढचा प्रश्न, एका किलोमीटरमध्ये साधारणतः एकूण किती मीटरचा समावेश असतो? एका किलोमीटरमध्ये साधारणतः एकूण किती मीटरचा 1 समावेश झालेला असतो? ऑप्शन क्रमांक मित्रांनो 1 योग्य राहील. एका किलोमीटरमध्ये जे आहे ते 1000 मीटरचा 1 समावेश झालेला असतो. पुढचा प्रश्न, विसापूर तलाव महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? विसापूर हा तलाव महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. महाराष्ट्रातील अहमदनगर हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये विसापूर तलाव 1 स्थित झालेला आहे. तर पुढचा प्रश्न पाहूया, या ठिकाणी घटना समितीच्या अधिवेशनावर खालीलपैकी कोणी बहिष्कार टाकला होता ते सांगायचं आहे. घटना समितीच्या अधिवेशनावर खालीलपैकी कोणी 1 बहिष्कार टाकलेला होता? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. घटना समितीच्या अधिवेशनावर जे आहे ते मुस्लिम लीग यांनी 1 बहिष्कार टाकलेला होता. पुढचा प्रश्न, या ठिकाणी मुस्लिम लीगच्या किती सदस्यांनी घटना समितीच्या अधिवेशनावर बहिष्कार टाकला होता ते सांगायचं आहे. मुस्लिम लीगच्या एकूण किती सदस्यांनी घटना समितीच्या अधिवेशनावर बहिष्कार टाकला होता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. मुस्लिम लीगच्या एकूण 73 सदस्यांनी घटना समितीच्या अधिवेशनावर बहिष्कार टाकलेला आहे.
पुढचा प्रश्न, विद्युतधारेचे एकक खालीलपैकी कोणते आहे? विद्युतधारेचे एकक हे खालीलपैकी कोणते एक आहे ते सांगायचं आहे. ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, विद्युतधारेचे जे एकक आहे ते एम्पियर हे एकक बनलेले आहे. पुढचा प्रश्न, विभवांतराचे एकक खालीलपैकी कोणते योग्य राहील ते सांगायचं आहे. विभवांतराचे एकक खालीलपैकी कोणते एक योग्य राहील ते सांगायचं आहे. ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील, फोल्ट हे जे एकक आहे ते विभवांतराचे प्रसिद्ध असलेले एकक बनलेले आहे. पुढचा प्रश्न, चिमणी या छोट्याशा पक्ष्याचे सरासरी आयुष्यमान किती वर्षाचे असते? चिमणी या छोट्याशा पक्ष्याचे सरासरी आयुष्यमान एकूण किती वर्षाचे असते? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, चिमणी हा जो छोटासा पक्षी आहे या पक्ष्याचे 7 वर्षे एवढे एक सरासरीचे आयुष्यमान बनलेले आहे. पुढचा प्रश्न, हृदयाचे ठोके नियंत्रित ठेवण्याचे कार्य खालीलपैकी कोण करत असते? हृदयाचे ठोके नियंत्रित ठेवण्याचे कार्य खालीलपैकी एक कोण पार पाडत असते? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, हृदयाचे ठोके नियंत्रित ठेवण्याचे जे कार्य आहे ते शरीरातील कॅल्शियम एक पार पाडत असते. पुढचा प्रश्न, शरीरातील नसांना निरोगी ठेवण्याचे कार्य खालीलपैकी कोण पार पाडते? शरीरातील नसांना निरोगी ठेवण्याचे कार्य हे खालीलपैकी एक कोण पार पाडत असते? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, शरीरातील कॅल्शियम हे जे आहे ते शरीरातील नसांना निरोगी ठेवण्याचे एक महत्त्वाचे कार्य पार पाडत असते. पुढचा प्रश्न, लाल आणि तपकिरी हे दोन शेवाळचे प्रकार प्रामुख्याने कशामध्ये आढळत असतात ते सांगायचं आहे. लाल आणि तपकिरी हे दोन शेवाळ प्रामुख्याने कशामध्ये आढळणारे शेवाळ आहेत? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, लाल आणि तपकिरी हे जे दोन शेवाळचे प्रकार आहेत ते समुद्रामध्ये आढळणारे प्रामुख्याचे एक शेवाळाचे प्रकार बनलेले आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, एन्झाईम हा खालीलपैकी कशाचा एक विशेष प्रकार आहे? एन्झाईम हा खालीलपैकी कशाचा एक विशेष प्रकार आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, एन्झाईम हा जो आहे तो प्रथिनांचा असलेला एक विशेष प्रकार बनलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, महाराष्ट्रातील नंदुरबार व वाशिम या दोन जिल्ह्यांमध्ये तालुक्यांची प्रत्येकी संख्या किती आहे ते सांगायचं आहे. महाराष्ट्रातील नंदुरबार तसेच वाशिम या दोन जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी तालुक्यांची संख्या किती समाविष्ट झालेली आहे? ऑप्शन क्रमांक मित्रांनो दोन योग्य राहील, महाराष्ट्रातील नंदुरबार तसेच वाशिम हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 6 तालुक्यांची एक संख्या समाविष्ट झालेली आहे. भारतामध्ये आधार कार्ड असणाऱ्याची एकूण संख्या किती आहे? भारतामध्ये आधार कार्ड असणाऱ्याची एकूण संख्या किती आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, भारतामध्ये 1.3 बिलियन एवढी आधार कार्ड असणाऱ्या व्यक्तीची एक संख्या बनलेली आहे. पुढचा प्रश्न, कळसूबाईचे शिखर असलेली कळसू ही मुलगी कोणत्या जमातीची होती? कळसूबाईचे शिखर असलेली कळसू ही मुलगी कोणत्या जमातीची मुलगी होती? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, कळसूबाईचे शिखर असलेली कळसू ही मुलगी कोळिया जमातीची एक मुलगी होती. पुढचा प्रश्न, कळसूबाईचे शिखर महाराष्ट्रातील कोणत्या दोन जिल्ह्याच्या सीमेवर स्थित आहे? कळसूबाईचे शिखर महाराष्ट्रातील कोणत्या दोन जिल्ह्याच्या सीमेवर स्थित आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, अहमदनगर आणि नाशिक या दोन जिल्ह्याच्या सीमेवर कळसूबाईचे शिखर हे स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न, या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये गिरणी कामगारांची सर्वात पहिली संघटना केव्हा स्थापन करण्यात आलेली आहे? महाराष्ट्रामध्ये गिरणी कामगारांची सर्वात पहिली संघटना कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आली आहे? ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील, महाराष्ट्रामध्ये 1884 या वर्षी महाराष्ट्रामध्ये पहिली गिरणी कामगारांची संघटना ही स्थापन करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, बारडोली सत्याग्रहामध्ये बारडोली हा भाग कोणत्या राज्यात स्थित आहे? बारडोली सत्याग्रहाचा बारडोली हा भाग कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, भारतातील गुजरात या राज्यामध्ये बारडोली सत्याग्रहाचा बारडोली हा भाग स्थित झालेला आहे. पुढचा प्रश्न, बारडोली सत्याग्रहाला खालीलपैकी कशाचे वाचन करून सुरुवात करण्यात आली होती? बारडोली सत्याग्रहाला कशाचे वाचन करून सुरुवात करण्यात आली होती? ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील, बारडोली सत्याग्रहाला वरीलपैकी सर्वच म्हणजे कबीर दोहे गीता कुराण या सर्वाचे वाचन करून सुरुवात करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या दिवशी महात्मा गांधी यांनी बारडोली येथे मुक्काम केला होता? कोणत्या दिवशी कोणत्या वर्षी महात्मा गांधी यांनी बारडोली येथे मुक्काम केला होता? ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील, 18 जुलै 1928 या वर्षी या दिवशी बारडोली येथे महात्मा गांधी यांनी एक मुक्काम केलेला आहे.
पुढचा प्रश्न, औष्णिक विद्युत केंद्र, खत कारखाना, तेल शुद्धीकरण केंद्र हे सर्व ठिकाणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहेत? औष्णिक विद्युत केंद्र, खत कारखाना, तेल शुद्धीकरण केंद्र हे सर्व ठिकाणी कोणत्या जागी स्थित आहेत? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. तुर्भे या ठिकाणी औष्णिक विद्युत केंद्र, खत कारखाना, तेल शुद्धीकरण केंद्र हे सर्व ठिकाणी स्थित झालेले आहेत. पुढचा प्रश्न पाहूया, या ठिकाणी धुळे व नंदुरबार हे दोन जिल्हे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेले आहेत? धुळे व नंदुरबार हे दोन जिल्हे कोणत्या नदीच्या खोऱ्यामध्ये वसले आहेत? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. तापी नदीच्या खोऱ्यामध्ये महाराष्ट्रातील धुळे व नंदुरबार या ठिकाणी दोन जिल्हे वसलेले आहेत. पुढचा प्रश्न, किल्लारी येथे कोणत्या वर्षी भीषण भूकंप झालेला आहे ते सांगायचं आहे. किल्लारी येथे कोणत्या वर्षी भीषण भूकंप आला होता? ऑप्शन क्रमांक 1 योग्य राहील. 30 सप्टेंबर 1993 या वर्षी या दिवशी किल्लारी येथे एक भीषण भूकंप आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, कोणता किल्ला सरस्वती नदीकाठी पाचाड येथे वसलेला आहे? खालीलपैकी कोणता किल्ला सरस्वती नदीकाठी पाचाड येथे वसलेला आहे? ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. रायगड हा जो किल्ला आहे तो सरस्वती नदीकाठी पाचाड येथे एक वसलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, गौतम बुद्ध अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? गौतम बुद्ध अभयारण्य भारतातील कोणत्या राज्यात स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहील. मित्रांनो, गौतम बुद्ध अभयारण्य गया बिहार या ठिकाणी एक स्थित झालेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया, ओडिशा राज्यातील सिमलीपाल हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? ओडिशा राज्यातील सिमलीपाल हे अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? ऑप्शन क्रमांक 2 योग्य राहील. ओडिशा राज्यातील सिमलीपाल हे जे अभयारण्य आहे तो वाघासाठी प्रसिद्ध असलेले एक अभयारण्य आहे. पुढचा प्रश्न, कजरी हा नृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्याचा आहे? कजरी हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? ऑप्शन क्रमांक 3 योग्य राहील. वरीलपैकी दोन्ही म्हणजेच उत्तराखंड, उत्तर प्रदेश या दोन राज्याचा भारतामध्ये कजरी हा एक नृत्य प्रकार बनलेला आहे. तर मित्रांनो, आजची स्पेशल सुपर क्लास आपल्याला कशी वाटली ही तर मला नक्कीच गॅरंटी आहे की आपल्याला सुपर क्लास आवडलीच आहे आणि त्यामुळे आपल्याला या सुपर क्लासला एक लाईक केल्याशिवाय कुठेच नाही जायचं आहे. तसेच चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. तर मिळतो एका नव्या स्पेशल सुपर क्लास.